सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे 2 आमदार आहेत. पक्षाने गेल्या वर्षभरापासून जोरदार ताकदीने प्रचार सुरू केलाय. गेल्या वर्षीसारखी जागा सोडण्याची चूक यावर्षी नको, जागा काँग्रेसलाच हवी अशी जोरदार मागणी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईत पक्षश्रेष्ठींसमोर केली. सांगलीची जागा सोडण्यासंदर्भात कसलीही चर्चा नाही, तुम्ही कामाला लागा अशा सूचना काँग्रेसच्या राज्यस्तरीय नेत्यांनी जिल्ह्यातील नेत्यांना दिल्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील 19 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी मुंबई टिळक भवनमध्ये बैठक घेतली. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात, सुशीलकुमार शिंदे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषद गटनेते सतीश पाटील आदींनी उपस्थित होते. सांगली लोकसभेच्या जागेसंदर्भात जिल्ह्यातील नेते आमदार विश्वजित कदम, जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत, प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, जयश्री पाटील यांनी बाजू मांडली. कोल्हापूरच्या बदल्यात सांगली शिवसेनेला सोडण्याचा विषय आता थांबवा अशी आग्रही भूमिका मांडण्यात आली. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून विकास महाआघाडीत तिढा निर्माण झाला. यातच लोकसभेसाठी इच्छुक असलेले उमेदवार चंद्रहार पाटील यांना सोमवारी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली अशी चर्चा असताना त्यांनी पुन्हा मंगळवारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मुंबईत मातोश्री निवासस्थानी भेट घेतली. यामुळे महाविकास आघाडीत आणखी गोंधळ वाढलाय. सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसकडे राहणार की शिवसेना अथवा वंचित आघाडीला जाणार याची चर्चा गेल्या आठवड्यापासून सुरू आहे. 2 दिवसांपूर्वी चंद्रहार पाटील यांना वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी जाहीर झाली असल्याच्या चर्चेला उधाण आले, पण वंचितने उमेदवारी जाहीर केली नसल्याचा खुलासा केला. मंगळवारी पुन्हा ही जागा शिवसेनेला उबाठाला सोडल्याचं वृत्त सांगलीत धडकलं. शिवाय चंद्रहार पाटील यांनी मातोश्री गाठून शिवसेनेत प्रवेश केल्याच्या चर्चेला उधाण आलं, मात्र त्यांनी चंद्रहार पाटील यांनी हे वृत्त फेटाळलं. शिवसेनेने ही जागा घ्यावी, मला उमेदवारी द्यावी अशी मागणी चंद्रहार पाटील शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे. महाविकास आघाडीची बुधवारची बैठक होऊ द्या, त्यानंतर पुढचा निर्णय ठरवू. सांगलीबाबत निर्णय झाला आणि ती आपल्याकडे जागा आली तर तुमच्या उमेदवारीचा निर्णय घेऊ असा शब्द उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना दिल्याचं वृत्त आहे. यंदा हळदीचा भाव दिवसेंदिवस वाढत चाललाय. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत काढण्यात आलेल्या सौद्यांमध्ये कर्नाटकातील शेतकऱ्यास क्विंटलला 41,102 रुपयांचा रेकॉर्ड ब्रेक भाव मिळालाय. हळद मार्केटच्या इतिहासात क्विंटलला जादा दर मिळत असल्याने सोन्याची झळाळी मिळाली, त्यामुळे सांगलीच्या हळद मार्केटची विश्वासार्हता वाढत असल्याचे सभापती सुजय शिंदे यांनी सांगितले. मागील 2 महिन्यांपासून हळदीचा नवीन हंगाम सुरू झालाय. चालू वर्षी उत्पादन कमी झालं असल्याने हळदीचा दर वाढतोय. बाजार समितीच्या मुख्य बाजार आवारात निघालेल्या हळद सौद्यांमध्ये 41,101 प्रति क्विंटल दर मिळालाय. हा हळद विजयकुमार आमगोंडा पाटील मजलेकर यांच्या हळद दुकानामध्ये अथनीतील साहेबान भूपती पुजारी या शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणली होती. मंगळवारी जारी हळद सौद्यामध्ये 41,101 प्रति क्विंटल इतक्या उच्चांकी दराने विक्री झाली. ही हळद बाजार समितीचे अळुज्ञपती धारक खरेदीदार श्रीकृष्ण कॉर्पोरेशन यांनी खरेदी केली आहे. सांगलीसह कोल्हापूर कर्नाटक सीमा भागातून राजापुरी हळद मोठ्या प्रमाणात येते. परराज्यातूनही हळदीची आवक वाढू लागली. हळदीची आवक वाढली असली तरी देशांतर्गत बाजारपेठेसह परदेशात हळदीची मागणी वाढली असल्याचं दिसून येते, त्यामुळे हळदीला चांगला भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचं चित्र दिसून येते. उद्योगधंदे जोडण्यापेक्षा तीर्थक्षेत्रे जोडण्यासाठी शासन नागपूर गोवा शक्तीपीठ मार्ग करणार आहे, त्यामुळे लाखो एकर पिकाऊ जमीन बाधित होणार आहे. वास्तविक नव्याने रत्नागिरी नागपूर महामार्गामुळे प्रस्तावित असलेल्या या मार्गाची गरज नाही, त्यामुळे नव्या नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला पूर्ण ताकदीने विरोध करण्याचा निर्णय बैठकीत झालाय. यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना गुरुवारी शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात येणार आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या पार्श्वभूमीवर येथील कष्टकऱ्यांची दौलत येथे नागरिक जागृती मंचच्या वतीने बैठक घेण्यात आली. या बैठकीला किसान सभेचे राज्याध्यक्ष उमेश देशमुख, स्वाभिमान शेतकरी संघटनेचे नेते महेश खराडे, नागरिक जागृती मंचचे निमंत्रक सतीश साखरकर, सांगलीवाडीचे उदय पाटील, विक्रम हरुगडे यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक झाली आहे. औंढा नागनाथ ते गोवा या मार्गावरील सर्व तीर्थस्थळे या महामार्गाने जोडण्यात येणार आहेत. राज्य सरकारने या रस्त्यासाठी सर्वे करून त्याचे गॅझेटही प्रसिद्ध झाले. घाट नांद्रे, तिसंगी, डोंगरसोनी, सावळस, अंजनी, मणेराजुरी, गव्हाण, वज्रचौंडे, मतकुनकी, नागाव, नागाव कवठे, कौलापूर, बुधगाव, कर्नाळ आदी गावात पिकाऊ जमिनी आहेत. द्राक्ष ऊस शेती मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे या प्रस्तावित मार्गाला विरोध करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आलाय. वेळप्रसंगी न्यायालयात जाण्याचा निर्णय देखील झालाय. या बैठकीला अरविंद खराडे, गजानन हरोगडे, विजय जगदाळे, प्रवीण पाटील, दत्ता पाटील, योगेश पाटील, महादेव नलावडे, एकनाथ तोडकर, अण्णासाहेब जमदाडे, उमेश शेडके आदीजण प्रमुख शेतकरी उपस्थित होते. जिल्हा पोलीस दलाच्या ताफ्यात आता नव्याने 31 वाहने दाखल झालेत. यामध्ये एक महिंद्रा थार,
12 बुलरो, 8 स्ट्राइकिंग व्हेकल आणि 10 अत्याधुनिक मोटरसायकलचा समावेश आहे. उद्या पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते या वाहनांचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. या वाहनांमुळे पोलिसांना पेट्रोलिंगसह घटनास्थळी जलद पोहोचण्यास मदत होणार आहे. सांगली जिल्हा पोलीस दलाला विविध कामांसाठी जिल्हा नियोजनमधून 9 कोटी रुपयांचा निधी मिळाला. याबाबतचं वृत्त दैनिक जनप्रवासने काही दिवसांपूर्वीच प्रकाशित केलं होतं. पोलीस दलातील बांधकामाच्या कामासाठी 5 कोटींचा निधी तर वाहने आणि बिनतारी संदेश सामग्री खरेदी करण्यासाठी 1,69,00,000 असा 9 कोटींचा निधी मंजूर झाला. यातूनच पोलीस दलासाठी तब्बल 31 नवी वाहने खरेदी करण्यात आली आहेत. यामध्ये परेडसाठी 1 थार, 12 बुलरो, 1 अत्याधुनिक डॉग व्हॅन तर 8 लाईट व्हेकलचा समावेश आहे. नव्या वाहनांमुळे पोलिसांना पेट्रोलिंग तसेच एखादी महत्वाची घटना घडली तर त्या ठिकाणी तातडीने पोहोचण्यास मदत होणार आहे. महाराष्ट्र शासन आयोजित आणि जिल्हा प्रशासनाच्या सहभागाने सांगलीतील राजमती क्रीडांगणावर सुरू असलेल्या महासंस्कृती महोत्सवामध्ये सोमवारी 3 दिवशी शाहिरांचा डफ कडाडलाय. यामध्ये आपली संस्कृती या कार्यक्रमात आज 5 नामवंत शाहिरांनी आपली कला सादर केली. प्रारंभी महापालिकेचे ब्रँड अँबॅसिडर दीपक चव्हाण यांनी राज्यगीत सादर करत कार्यक्रमाला सुरुवात केली. यानंतर सांगलीतील लोकप्रिय शाहीर अनंतकुमार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित पोवाडा सादर करत परिसर दणाणून सोडला. यानंतर मिरजेतील शाहीर अवधूत पवार आणि सहकाऱ्यांनी गोंधळ नृत्य सादर करत सर्वांची मने जिंकली. याचबरोबर प्रसिद्ध शाहीर राम जाधव, राष्ट्रपती पदक विजेते शाहीर बजरंग अंबी आणि अवधूत विभूते यांनीही आपल्या शाहिरी कला या मंचावर सादर केल्या. या 3 दिवशीच्या कार्यक्रमास सांगलीतील रसिक नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महापालिका प्रभाग क्रमांक 14 एका महिला सफाई कर्मचारी महिलेने महापालिकेतील मुकादमांच्या अत्याचाराला कंटाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अत्याचारित महिला कर्मचाऱ्यावर शासकीय रुग्णालयातील उपचार सुरू आहे. तिने या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पीडितेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित मुकादम वैभव कांबळे आणि निखिल कोठावळे यांच्या विरोधात अत्याचाराचा गुन्हा दाखल केला आहे. सदरची घटना ही जानेवारी 2024 रोजी चांदणी चौकीतील महापालिका शाळांवर 34 घडली आहे. जानेवारी 2024 रोजी दुपारी 12:30 सुमारास पीडित महिला या झाडण्यासाठी लागणारं साहित्य आणण्यासाठी चांदणी चौकीतील महापालिकेच्या शाळेत केल्या होत्या. त्यावेळी त्यांच्या पाठोपाठ संशयित वैभव कांबळे हा आला. त्याने साहित्य ठेवलेल्या खोलीमध्ये नेऊन तू माझ्यासोबत चल नाहीतर तुझी नोकरी घालवेन असं म्हणत शारीरिक संबंध ठेवून अत्याचार केला. त्यानंतर 15 दिवसांनी त्या ठिकाणी निखिल कोठावळे यांनी जवळी करून शारीरिक संबंध ठेवले. दोघांनी केलेल्या दुष्कृत्यानंतर पीडित महिलेला मानसिक त्रास झाल्याने त्यांनी सोमवारी विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांना तातडीने सांगलीतील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अथणी तालुक्यातील कोट्टलगी येथील 3 पाणी पुरवठा सिंचन योजनेचा शुभारंभ कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री DK शिवकुमार यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमात जत तालुक्यातील पूर्व भागातील 40 गावांना पिण्याचे आणि शेतीला पाणी द्या, अन्यथा आम्हास कर्नाटकात सहभाग करून घ्यावेत असे आशयाचे निदर्शन करण्यात येणार असल्याचं समजतंय. जत तालुक्यात भीषण पाणी टंचाई असं असताना देखील शासनाकडून दुष्काळग्रस्त म्हणून देखील जाहीर केलं नाही. याबाबत विधानसभेत प्रश्न उपस्थित केल्यानंतर जत तालुक्यातील काही गावातील टंचाईग्रस्त गावे म्हणून समावेश करण्यात आला. तालुक्यातील भीषण पाणी टंचाई जाणवत असून प्रशासनाकडून जत तालुक्यातील 60 टँकरने पाणी पुरवठा करण्यात येतोय. दरम्यान कर्नाटक सीमा भागातील गावात शेतीला पाणी म्हणून विविध पाणी योजनेचं उद्घाटन केलं जातं, मात्र या उलट महाराष्ट्र शासनाकडून जत तालुक्यावर अन्याय केला जात असल्याचं दिसून येते. जत तालुक्यातील 40 गावातील विविध पदाधिकारी या कार्यक्रमात जाऊन जत तालुक्यातील तुर्ची बबलेश्वर योजनेतून पाणी द्या, अन्यथा कर्नाटकात समावेश करून घ्या, जत तालुक्यातील पूर्व भागातील गावांना पाणी द्या या मागणीसाठी जत तालुक्यातील 40 गावातील सरपंच, विकास सोसायटी चेअरमन यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास जाणार असल्याची माहिती मिळते आहे. पश्चिम बंगालमधील परगना जिल्ह्यातील संदेशखळी भागातील महिलांचं लैंगिक शोषण, त्यांच्या सामूहिक अस्मितेचं उल्लंघन आणि त्यांच्या कुटुंबियांवर पद्धतशीर अत्याचार केले जात असल्याच्या घटनेच्या निषेधार्थ अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने निदर्शने करण्यात आली आहेत. अखिल भारतीय परिषदेच्या वतीने मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. पश्चिम बंगालचे माननीय राज्यपाल आनंद बोस यांच्या संदेशखळी भेटीमुळे या भीषण शोषणाचे सत्य व्यापक जनतेसमोर आले. पश्चिम बंगालमध्ये सत्ताधारी पक्षाचे नेते हिंदू घरातील अल्पवयीन मुली आणि महिलांना जबरदस्तीने ओळखतात.
भीतीपोटी त्यांचे अपहरण करतात आणि त्यांना राज्याच्या सत्ताधारी पक्षाच्या कार्यालयात आणतात आणि अत्याचार करतात असे अनेक घृणास्पद प्रकरणे उघडकीस आली आहेत. राज्याच्या महिला मुख्यमंत्र्यांच्या आश्रयाने वर्षानुवर्षे होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक शोषणाला कंटाळलेल्या संदेशखळी येथील हजारो महिला सरकारविरोधात निदर्शने करीत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या आश्रयाने राज्यातील सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांकडून संदेशखळीतील महिलांचं शोषण होत असताना आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात राज्य पोलीस अपयशी ठरले, त्यामुळे या महिलांना न्याय मिळवून द्यावा अशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी आहे.